आज आपल्याकडे महालक्ष्मी बसते. तसं पाहता महालक्ष्मीचा सण हा आपण श्रावण महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारी ज्योतीचा पट बसवतो आणि तेव्हापासून सुरू करतो. ज्योतीचा पट बसल्यावर आपण दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करतो आणि आपल्या मुलांचं आरोग्य छान राहू दे याची आपण कामना करतो. अर्थात ह्या महालक्ष्मीच्या गोष्टी म्हणजे 3-4 गोष्टी आहेत ह्या, पण सगळ्यात महत्वाचं एकच म्हणजे पूर्वी बायकांना घर मूल आपला संसार एवढंच क्षेत्र होतं. त्यामुळे त्या आपल्या मुलांचं क्षेम, पतीची भरभराट हेच त्यांची इच्छा असायची आणि त्या ह्याच प्रार्थना करायच्या आणि ह्या प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असते. तर अशी ही महालक्ष्मी आपण भाद्रपद महिन्यात सप्तमीच्या दिवशी आपण बसवतो. आज आपण त्यांना आवाहन केले, त्याला आपण बोलवले. आज खरं पाहता असं म्हणतात की ही ज्येष्ठा कनिष्ठा ह्या दोघी बहिणी आहेत. ज्येष्ठाच्या घरी कनिष्ठा आलेली आहे. हा माहेरवष्णीचा सण आहे. माहेरवष्णी ह्या 3 दिवस येतात. आज आपण त्यांना बोलवलेले आहे. आपण सगळं त्यांना फलाहार दिला आहे. पेढे, लाडू, बर्फी, फळं असं आपण त्यांना नैवेद्य दाखवलं आहे. त्यांची पूजा केली आहे, त्यांना अलंकार घातलेले आहेत, फुलं घातलेले आहेत आणि आरती करून आज त्यांना पुन्हा बसवलं आहे. आणि उद्या आपण त्यांना 16 प्रकारच्या भाज्या, पंचपक्वान्न, पूर्णाची आरती असं करून आपण त्यांना नैवेद्य दाखवतो. आणि सगळ्यात विशेष म्हणलं तर दोरे घेतो आपण तिचे आणि आपण लक्ष्मीची पूजा करतो. आणि दरवेळेस आपण काय करतो, दिवाळीच्या वेळेस आपण काय करतो की लक्ष्मीची असं मांडून ठेवतो लक्ष्मी पैसे आणि त्याची पूजा करतो. पण ह्या वेळेस आपण गुप्त रूपे म्हणजे पैसे आपण महालक्ष्मीच्या मूर्तीच्या मागे ठेवतो आणि आजपासून उद्या महाआरती होईपर्यंत किंवा उद्या दिवसभर आपण पैसा खर्च करत नाही. असं म्हटलं जातं की पैसा न खर्च केला तर लक्ष्मी स्थिर राहते त्या घरामध्ये आणि आपल्याला वर्षभर भरभराट, स्थैर्य, सुख देते. आणि तिसऱ्या दिवशी परत आपण खीर, पुरी, कानोल्याचा नैवेद्य दाखवतो, दहीभाताचा नैवेद्य दाखवतो आणि दोरे घेतो त्याचे. आणि ते दोरे आपण मुलांना आपण बांधतो. असं मानलं जातं की आपण की त्या दोऱ्यामध्ये आपलं संरक्षण होतं. आणि ह्या अष्टमीला आपण दोरे घेतले की आपण नवरात्राच्या अष्टमीच्या दिवशी ते दोरे सोडवायचे असतात आणि देवापाशी ठेवायचे असतात. तर अशी ही महालक्ष्मी सगळ्यांना प्राप्त हो हीच आपली इच्छा आणि आपल्या मुलांना सुख समृद्धी लाभो अशी मी इच्छा कामना करते.